नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कफचा आजार जाणवू लागला आहे का? कधी कधी आपण काय करतो, फार गरम पेय, चहा, कॉफी वगैरे असेल, गरम औषध अति प्रमाणात घेतल्यामुळं कफ जो असतो तो वाळतो आणि छातीमध्ये एक जमत जातो. आणि हा जो वाळलेला कफ असतो तो फार लवकर निघत नाही, त्यामुळं फार त्रास जाणवू लागतो. खोकलताना किंवा आपण जेव्हा खाकरतो तर अशा वेळी फार त्रास होतो. छातीतून सुद्धा एक घर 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 असा आवाज येतो. तर अशा वेळी घाबरू नका. आपण आज जाणून घेऊ काही आयुर्वेदिक उपाय. उपाय क्रमांक 1, आले सोलून घ्यायचे. आले म्हणजेच अद्रक तुम्ही सोलून घ्यायची. याचा एक छोटासा तुकडा म्हणजे अगदी वाटाणे एवढा एक तुकडा घ्यायचा आणि तो चगळायचा. त्यामुळे कफ निघण्यास मदत होते. उपाय क्रमांक 2, ज्येष्ठमध वाटायचं. त्याच पद्धतीने कोरडा आवळासुद्धा वेगळा वेगळा वाटायचा. ज्येष्ठमध वेगळं वाटायचं आणि कोरडा आवळा वेगळा वाटायचा. आता हे दोन्ही गाळून घ्यायचं. आता हे जे चूर्ण आहे दिवसातून 2 वेळा घ्यायचं. सकाळी 1 चमचा रिकाम्या पोटी पाण्याबरोबर घेतल्यामुळे छातीतला जो त्रास असतो, जो कफाचा जो जमलेला कफ असतो तर तो मोकळा होतो.